कसा आहेस? बरं. काय खातो? काय खाता काय राहता? भाकरी नि मासो. आज बर्थडे आता माहिती आहे? कोणचो बर्थडे? आज कोणचो नाही बर्थडे. तुझा बर्थडे आम्ही लक्षात ठेवतो आणि तुकाच कोणाचा बर्थडे माहित नसता असता तो. माका नाही माहिती. खायच्या जमान्यातले माणूस. माझ्या बर्थडे पण हयच होता आणि आईच्या बर्थडे पण हयच होत आता. कॅमेरो दाराक धरतो की माका धरतो? काय धरतो? हाय सगळी तुझे कामाला हळदी की मग येतो केक खाऊ. केक खाऊ ठेवता येतो सर केक. आता येत नाही. आता येत नाही. आज ना बारीच घेतलं ना तुका. वय रे तुझा. लांब पकड. दिसतस तू. एवढं दिसा गोया तू. चल सुरू. मित्रांनो माझी नमस्कार नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो. वर पकड जरा असं थांबा. नमस्कार मित्रांनो. आजचा व्हिडिओ मी शूट करणार आहे कारण माझी आई काय व्हिडिओ शूट नाही करीन ते म्हणून मीच करतोय. आज आम्ही जाताना मुनग्या त्याच्यासोबत आई पप्पा विनू मामा आणि मी जाणार आहोत. आता पप्पांची बघूया तयारी झाली आहे काय. पप्पा म्हणजे आजोबांची तयारी झाली आहे काय बघूया. काय गे तयारी झाली? पप्पांची खरंच पप्पा होय. काय हो तयारी झाली? नाही झालं पाहिजे इतकं. मग इतका वेळ लागतो रोज. आमची गावात इतकं वेळ लागतो. चला आता चला. माय डॅमेज. चला आता तो बसलास कशाला? चला नाही तू वाटेक लागा चला. चला तुम्ही. माय एवढं टाइम काढून गाडीत ठेवले. आणि आमचं काय आणलं? आधी चला. आधी चाललाय. किती वेळ गाडीत तास. ए इनू कळला तुका? ए इन्या आज तुझं चान्स आहे. पोहे खाऊन निघाली. खालच ना आमका नाही आणलं माझ्या का चालतो. चला घरात जाऊ मग खाऊ. आता घरा घेत नाही आम्ही कसं आणून ठेवतो. नाही जाईन घेऊन यायचं. माका माहित काय डॅमेज तुझी आहे. माका माहित की तुम्ही पुंगी. खाणार होतात म्हणून. असं थोडी या आपण नाही हाणून द्यावचं नाव नाही माझे. तुमका होतं द्यावा. ए मामा गेलो. तुला हा? मामा हा. फक्त बोलला फोन वर. आम्ही काय केला? गोपाली काय केला? मामाने एकट्यानंच खाल्लं. बोलला पण मामा तू ना फोन पाणी करून. बोलतोय. मावशे कसा आहेस? बरं. काय खातो? काय खाता काय राहता? भाकरी नि मासो करली. आज बर्थडे आता माहिती आहे? कोणचो बर्थडे? आज कोणचो नाही बर्थडे. विसरली. अमका जातो. आमका माहिती आहे बर्थडे आहे तो. आमका बोलावलास काय खाऊक नाही ना एकटे खाल्लास ना. आवशीचा बर्थडे आहे त्याच्यात. होय होय गं मावशे माहिती आहे काय? नाही माका माहिती. आगस्ट महिन्यात. तुझा बर्थडे आम्ही लक्षात ठेवतो आणि तुकाच कोणाचा बर्थडे माहित नसता असता तो. माका नाही माहिती. खायच्या जमान्यातले माणूस. माझ्या बर्थडे पण हयच होता आणि आईच्या बर्थडे पण हयच होत आता. तारीख बरे ठरवतस. काय सांगता पांढरो बोको तसं काय बोको ऐकता. माझी तरी बर्थडे गिफ्ट दिलं नाही जाऊचा. तू देणारच नाही तर नाही माहिती. जाऊचा. कंजूस. मी पाऊस कोण गेलो रे. हे ठेवता बंद. लाव जाय. माझा बर्थडे माहित नसता काय नाही. स्वप्न पडता काय बर्थडे असता. आवश्यक सांग माझा निरोप. असा नकोस. बड्डे आमचं काय दिला. हा कॅमेरो दाराक धरतो की माका धरतो? काय करतो? आज तरी येतो ना माझ्या बर्थडे तर इलासच नाही. नाही यायचं. नाही यायचं. हाय सगळी तुझे कामाला हळदी की मग येतो केक खाऊ. केक खाऊ ठेवता येतो सर केक. आता येत नाही. आता येत नाही. आज ना बारीच घेतलं ना तुका. वय रे तुझा.
बाकीचे प्रेक्षक म्हणत असतील रोज विनू आणि बाबू घेतात, नंदन पण हा. तर मित्रांनो आता आम्ही मुनग्यात जातो. एका मोठीवर तर छत्री घे. छत्री काय का नको ही वायर जास्त आलो नको, तर खडखड खडखड असा आवाज येतात, पकडून ठेवा. आणि ह्याच्यात बघ हा, ह्याच्यात लांब पकड जरा. चला आता आम्ही निघता होता जाऊ विनुमाच्या गाडी येईल. पप्पानी थांबली होती का काय बघता गाडी उघडा उघडा आमका गाडी उघडायची ना आम्ही त्यांच्या उघडा ही काय उघडली ना. तू तकडे पुढे बसा नको होई माझ्या काय काय बापरे माझ्या काय टाकली ती. चला मित्रांनो आता आता आम्ही बाहेर पडला आणि आता थोडासा एवढा अंतरा जाऊचा होय जातो मुनगे जात आहोत. दाखवते तुमका थांबा. आजो काय बोलतो तो बोल. मामा आता गाडी चालवता. हे बघा बघशाल तुम्ही. मोठ्याने बोलायचं आपण. आणि आजी गजाली मारतात. आणि आई आणि पप्पा गजाली मारतात. गजाली भाऊ काय माय गजर भाऊ खाले. आम्ही मंदिराजवळ मुनग्यात आता आम्ही मंदिराजवळ इला. आधी मंदिरात दर्शन घेऊया मग आईच्या मामाकडे. मुकेशचा मामा. हा मामाच्या मामाकडे. मामाच्या मामाकडे. कसा मग आईच्या मामाकडे का? होयच गाडी थांब होयच थांब होय होयच लाव. होयच पहिला मागे काय दिसतस. हा चला मित्रांनो आता आम्ही पोचला देवा. आता बघूया आई काय घेतात ती. मामी बघूया ना. ही माझ्या मामाची मम्मी. मामाची मामी काय सांगता तो बघ. हे मुनग्याचं भगवती मंदिर. चला आता आम्ही मंदिरात येतो. बरा आई देवी भगवती माते हे पाहता बघाता भूमता माते आई बघाता प्रदीप घाडी बघाता नारंगरे भूमी ताले कुरासाने तुझा शेवी ताले कुरासाने त्या लेकरा तुझ्या वसाची कामुली दिलेली असानी ती उभयता तुझ्या भेटीगाठीसाठी इलियास आणि भेटीगाठीची घोटी तुझी भरलेली घोटी त्यांना नारला तुझी भरलेली असा ती तू मान्य करून घे. तुझी त्यांच्या घरच्या आकाराची निर्वशाची वाडा वडिलाची ते नारंगरे गाव मरेरीची राखवडी जोडू काही जरी मर्यादी त्या लेकरांच्या घर कुटुंबाच्या पाठी किंवा त्यांच्या मुलाबाळांच्या पाठी काय कुणाची करणी कर्तबगारी केली पिढा असली किंवा काय इतर भानगडी असले तरी ते भानगडी मर्यादित बाजू करू आणि जशी आजपर्यंत राखवाडी जोडलं तशी राखवाडी जोड करू त्या लेकरांच्या घर कुटुंबा मुलाबाळांका सुखी करू. नोकरी धंद्या बळकत देऊ जी पुढे मनात इच्छा भावना असा तेवढी परिपूर्ण करून देऊ. तुझा आशीर्वाद दी आणि भेटीगाठीची घोटी तुझी भरलेली आधी पावन करून घे. चला आता आम्ही मित्रांनो आम्ही जातो मामाच्या मामाकडे जातो. आवाज आता आम्ही मामाच्या नाही मामा नाही नाही ह्यांचा आवाज चालू होतो नाही येणार तुझा आवाज. तुझं लांब ठेव. तुझं आता बोल. आता आम्ही मामाच्या मामाकडे जातो. तुम्ही चला आता तुम्ही पण चला. चला आम्ही इथं पोचलो मामाच्या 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 मुकेश मामाच्या मामाचं घर. हे बघा बघा जुन्या पद्धतीत घर आहे. एकदम जुन्या पद्धतीत घर बघशाल तुम्ही. आता घरात तर आता कोण नाही मामाच्या.
मामाच्या घरात नाही आता कोण. चला मग आता जाऊया. कधी येऊची जाऊ नसतो. आईच्या बर्थडेचा केक घेऊ. आता आम्ही आचऱ्या गेला. बघा दाखव नदी बिदी. हे बघा बाहेर नदी आहे. दिसत नसतली. ही बघा. तर मित्रांनो माझ्या आईचा आज बर्थडे आहे. त्या निमित्ताने आम्ही आता कॅमेरो बघ खय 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 हा. ह्यो असो हा. आता बरं सुरुवातीपासून. मित्रांनो माझ्या आईचा बर्थडे आहे. त्या निमित्ताने आम्ही केक घेऊ केलेला. चला असं पकडायचं. मामाने मी केक घेऊ चालला. हो चाललं लवकर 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 जबरदस्त. बघ आता सिलेक्ट कर. लालवालो घेऊया. लालवालो घेऊया. रेड वेल्वेट आहे हां दे दो. तर मित्रांनो आता आम्ही आचऱ्यात आलो आहे. पुनमचा बड्डे आहे त्याच्यासाठी केक घेऊ. मी आणि नंदन. आजचं सगळं व्हिडिओ नंदनने शूट केलेलं. त्याच्या मागे मी होतं कसं काय करूचं तर सांगितलेला होता. पण त्याच्याकडे दिलेलं होतं कॅमेरा. तर आता तोच सगळं करता. आता व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की आमका कळवा. म्हणजे व्हिडिओ परत हे हे म्हणजे नंदन का परत कॅमेरा देऊ भयो की नको ह्या आमका काळा. पण मायामध्ये तरी त्याने बरोबर केलेलो हा. तर आता बघूया. आवशी तो केक घेऊसाठी इलो होतो बड्डेचो. स्माईल बघा केवढी आधी. तर बघा आम्ही आता केक घेऊन झालेलो. आता आम्ही घरात जातात. मोठ्यान मोठ्यान बोलायचं. आता पुढे चल पकड. आता आम्ही घरात जाता डायरेक्ट. आता काही थांबणार नाही. आता फक्त वडापाव आणि खाऊचो हा. चला आता दुःख दिसत नाही याच्यात. काय दिसतात हा आत्ता दिसतील तू. हां वाटेत थांब आता बोल. वाटेत आम्ही आता उसाचा रस पिऊ केला. चला आता तुम्ही पण आमच्या बरोबर उसाचा रस पिऊ घ्या. अरे गाडूच काय तुका ओळखा बरं आहे ना आम्ही भेटलो तुका म्हणून. फोटो काढ. व्हिडिओ घे. या घाल. हॅलो हॅलो हाऊस बघणार हा हो व्हिडिओ. आई एकदाच पिते आता नंतर नाही पित. चला आमचं आता वडापाव खाऊन आलो. आता आम्ही डायरेक्ट घरात जाता. सांग भेटू आता पुढच्या भागात. आता भेटूया पुढच्या भागात. या व्हिडिओ मी शूट केलं. तुमका कसं वाटलं तो कमेंट करून खाली सांगा.